Thank you.
किंवा मी फक्त सुनांच्या बद्दल सांगते, किंवा फक्त हे जर याच्यातल्या तुमच्यामधला जर कोणी सासू असणार तर हे विचार पण करा की माझी पण मुलगी आहे. ठीक आहे, मी जे काही पण सांगणार आहे माझ्या मुलीला पण हे कायदा लागू होऊ शकतो. तर याच्यामध्ये हे कारण आश्रय एक होता ना लोकांच्या पद्धती अशा काय म्हणजे सून आली तर म्हणजे आमची म्हणजे हां. तर याच्यामध्ये असं आहे की याच्यामध्ये असा विचार करून बघा की मी जे काय बोलणार आहे त्याच्यामध्ये की माझा पण मुलगी आहे आणि जर माझ्या मुलीवर पण असं काहीतरी झालं तर मी कसं त्याला लढावा देतो. ठीक आहे, तर महिला आणि कायद्यामध्ये असं आहे की मात्र आपण काय की काय करतो आपण हुंडा करतो हे सगळं करतो आणि खूप केल्यानंतरही घरातले सांगतात की सासरवाडीचे सर लोक सांगतात की नाही आम्हाला म्हणजे हे काय दिलं तुला काहीच नाही दिलं हे तर अजून आण हे आण ते आण म्हणजे खूप त्रास असतो सगळ्या मुलींना. म्हणजे प्रत्येकांना नसणार पण कोणीतरी असतात आणि हे पण नाही की तुम्हाला सगळ्यांना हा त्रास असेल कोणी एक तरी असणार. तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो म्हणजे जर तुमच्याकडे ही असे केस आले की तिला खूपच त्रास होत आहे की तुमच्याकडून हुंडा घेऊन आहे आण हे आण ते आण किंवा तिला तुझ्या खूपच मारहाण होत असणार तर आपण त्याबद्दल काय करू शकतो, कोणाला माहीत आहे याच्यामध्ये आपण काय करू काय करू शकतो कसं जाऊ शकतो याच्यासाठी काय आपल्याला कायदा आहे का याच्यामध्ये. 498 यांनी सांगितलं की याच्यामध्ये आहे एक कायदा आणि त्याच्या अतिरिक्त अजून काय आहे कोणाला माहीत आहे. 2005 हो त्यांनी सांगितलं जातो तो कोण करतो हा प्रोटेक्शन ऑफिसर किंवा तो सर्व्हिस प्रोव्हायडर करतो. आता याच्यामध्ये असं